ती बघ काय म्हणतात तो कोळा. टोपी बघूया इकडे बघ, दिसत नाही तो मग. तर अशा प्रकारे आम्ही भाजी खपून झाला आणि आता मग सलीग जाऊ तयार. सलीग नंदनने सलीची जाऊची सोय केली आहे. हे मावशाचं फोन हा. हॅलो थांबा हां सोडून येते पैसे मोजून येते म्हणजे. पैसे मोजून येतात किती आले ते. अरे डोरा येतो ते पैसे मोजशील. तर अशा प्रकारे आम्ही भाजी कपून झाला आणि माझ्या घराकडे की तुका पोचून येते घराकडनं. पैसे मोजूया मग. चल चल किती रुपये आले झाले 100 रुपये झाले. 100 रुपये काय. चल का आला आपण वाटणी करूया. वाटणी कसली तुका मी एका जाताना देतलंय ना सलीक जाताना. हां माझ्या बँकेत 3000 रुपये. नाही 3000 रुपये. 3 पण सलीक तुका नको पैसे. 300 रुपयाला बँकेत ठेवूचा फक्त म्हणजे 500 रुपये घेणार तू माझ्याकडनं. चा तर मित्रांनो बघलास मामा भाचे कसे भांडतात. पैसे म्हणता वाटणी करून घेऊया तू आणि मी अर्धी. हा पुष्पा हो बा तुझा माणूस पोचतो गेलोय भाजी विकणार हो भांडता माझ्या बरोबर वाटेत. वाटणी कोपऱ्यांची मारा. वाटणी म्हणजे देतलंय ना सली. विश्वास नाही की सलीचा प्रश्न नाही म्हणजे मग सलीक नको गो माका सांगता. चल वाटणी करूया पैशांची आधी. चल तू घराकडे चल म्हणजे विश्वास किती नाही तो हा आमची पकडे कशा म्हणजे वाटणी करूच्या पैशांची वाटणी करतो आता. यो यो बघ मोज आधी. गोकडची लाईट लाव दिसत नाही अकडचं चेहरा ते दिसत नाही काळं दिसता. काय रे किती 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 झाले. 100 रुपये झाले. हा तू काय किती घेतलं. 10 बाद झाले. मग बरोबर 10 रुपयात भागणार हो. सलीक तुका हवेत ना 500 रुपये. हे झाले 20. हां हे 30 40 हे 20. तर मित्रांनो बघा यो पोरगो सलीसाठी माझ्याबरोबर भाजी विकू किल्लो म्हणजे बघा हुशारा. शाबाश. हे 10 आणि 20 शाबाश. 30 40 50 60 50 60 70 80 90 आणि हे 10 100. मग वाटणी कशी करायची. वाटणी नको करूया तू कमी देते सलीक पैसे. घेऊन जाते. चला पुष्पा चाय कर एवढा बोलल्याबद्दल. कसा रे इथं माका या असा ना चिकू बना अर्धा खाऊया आपण. अर्धा खाऊया असं का. चिटिंग नाही. थांब येते आधी हात धुवून येते थांब. या काय गुलाब ये लो गुलाब मेरे तर्फे ये भाजी. अर्धा माका या चिटिंग बघ चॉकलेट नको माका. तुका जेवण का पुणग्या काय गो पुणग्या का हिरडोंगरीत गेला. अर्धा माका दी. सूर्यन कापते का. चल चाय नाही तुझी कडत काय तू उपयोगाचा नाहीस. तू फक्त ठोंब्यासारख्या उभ्या राहा गेलस. कडाने म्हणजे तुझी मम्मा आली हिशोब ताबडतोब करूक लावलाय तुझ्या जिल्ह्यात पैशांचो. म्हणालो अर्धे पैसे माझे अर्धे तुझे. घरात घेऊन येलो माका चल वाटणी करूचीचा. घेवडो घेऊन गेला विकू तुमका ना काय गो पोटी फुटात अगर काम केलेलं दिसत तर नाही फक्त दमाने फक्त दाखत थै सागवनाच्या मुळात बसा नव्हतं फटा सांगा नको.
म्हणजे कपाळ फुकट गेली तरी चाला. साखर कशाक मारी सागवनाच्या मुळात बसा नव्हतोस की नाही तसा. हो नाहीच. हा हा, काहीतरी सांगते तर जमाचा नाही. काने घराडे पुष्पा की दाखवता मी दमा निलो. व पुष्पा राहू दे. हुश खुश काय हुश. पिशी भाजी कुक्का एक नवीन काढलं. आमच्याकडे 2 आहेत. मग माका एक देऊन ठेवा असली बरी पडतात. हा दोन बरे अडावला तू कल कधी कल 10 रुपये म्हणता मग मी त्याका सांगलाय तुका सलीक पैसे देते. चॉकलेट गो गो मी त्याका काय सांगलंय सलीक तुका पैसे देतोय. माझ्याकडे 300 चल रुपये माझ्याबरोबर. बँकेत अजून 200 रुपये लागतात ते मग कधी साठवून शकू शकते. म्हणजे 300 रुपये ऑलरेडी होत 200 रुपये माझ्याकडनं घेऊन जा. पण माझी तिकीट काढलंच तरी येणार देणार. भाजीत त्यांका सांगता भाजी घेऊची नाही तर नको घेऊ आम्ही चाललो आहो असं सांगतात गो. हं? लय तुडके मारतात. त्या जोगलडीतल्या पोरांच्या धोंडे मारी. माझी चिडली होतं माझा. बरोबर ते म्हणणार कुडावलं म्हणून धोणे मारता म्हणजे. अरे आपली माणसं म्हणतात अरे पूनमताई हल्ली कुठे बिझी आहे की काय म्हटलं हो हल्ली तिच्या मीटिंगच संपत नाहीयेत म्हटलं. तू काय सांगते नाही काय नाही. म्हटलं कामांची यादी काढता मीटिंग घेते. चल गो चाय देत थर्मास भरता काय काय करतात मेनू काय करतायत. काय नाही उद्या आपल्या मुळ्यांना जायचं काय काय झालं तू कोणा बरं जायची आहे सांग मका. टेम्पोन जाऊया. तू टेम्पोन गौरी रिक्षा सांगते चहा दे ग जरा कमी कर शाप कमी कर आणि 35 रुपये कमी कर. आम्ही मोठा म्हणता दुकान घालूया म्हणता भाजीचा तू आणि मी. चला चला चालले. पुसलाय तर नाही आता इथे हात पुसायचे पाय बी तर नाही जाऊन आपला तसा धोबा बसलो आपलं. चला तुम्ही करा काय ते जेवण. तुम्ही काय डोंगर उद्याचा काय ते सांग. जाऊया उद्या सातच्या पैशाला मारीन धरू. मारीन धरून म्हणजे का मी कॅमेरा वाढीन मागावरचा मी मोबाईल मारी दवाना पटक कर. जाऊया. पैसे पैसे नाही पैसे घेऊन या आता. एखाद्याचे 100 रुपये. याला 100 रुपये टपलोच आहे हो. चल काळोख झालं माझ्या बॅटरी नाही बॅटरी द्यावा. बरं मोबाईलची घेऊन जा. दिसत नाही कवर आहे त्याच्यात. मोबाईल बघा का पण नाही दिसला. चला बॅटरी घेऊन जा का द्यावा होती ती याच्याकडची. साधारण दी पुष्पा काय जवळतो गो. दे रे बाबा. चल जाते पुष्पा काय बोलत नाही जवान काय ए बाय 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 बाय. बाय चल बाय. एक फोटो काढतोस नजारा बघू. नजारो खया रे होय रे नजारो भारी आहे ना. काळोख लयच उजेड अरे बॅटरी तुमच्या यो का. चला तर मित्रांनो नंदन का घरात पोचतो केलंय आणि मी चाललोय आता घरात. तर चला पुन्हा भेटूया तोपर्यंत बाय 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 टाटा सी यू. थँक तुझा. व्हिडिओ कसं वाटलं तो बघा मामा भाच्याचो आणि नक्की कमेंट करून सांगा. यांच्या पावट्याने चढा नाही राहू होता. का आवडलं तर नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा.